नमस्कार मंडळी, मी हॅरी पॉटर आणि मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये। तर आजचं तुम्हाला बघा, इकडे बाबाच्या गोडाऊनवर आहे हे तुम्ही बघू शकता। आणि आपला टेम्पो नेहमीप्रमाणे आपला टेम्पो ना आला आहे। तर आज ब्लॉग तुम्ही विचार करत असाल की इकडून कुठून चालू केला, तर एक इथून कुठून चालू केला। तर मी आज डायरेक्ट घरून इकडे आलो। पहिला भाव आपले हे बघा, ही जँगोची बिल्डिंग, हे आपले म्युझिशियनचे कॉन्सर्ट, हे ड्रम। आणि मगाचपासून मी ते वाट बघतोय, आपल्या मामाची वाट बघतोय टेम्पोवाला, तर तो अजून आला नाही आहे। तर त्याची वाट बघता बघता इथे वैताग आला इथले। तर बघू आता बोलताय फ्रीजला आहे म्हणून, अजून नाही आला, अजून नाही आला, 2-3 मिनिटं लागतात मोजून आईस ब्रिजवरून इथे यायला। मला एक चेक कर दे, मी तुम्हाला परत रिकॅपमध्ये दाखवतो। शेवटी 5 टायमिंग देऊन 5:30 आलाच आपला टेम्पो। आणि तुम्हाला हे बघितलं नसेल तुम्ही, आपला म्युझिशियनचा आणि अजिंक्यचा दोन्ही लोक लावलेत भाई, आणि आले अखेरकार, आले साहेब, आले बघा काढून ठेवले। त्याला पेमेंटला लेट करतो बघ आज कसा। आता प्रॉपर ऍड्रेस आलाय, चोर बाजारचा कुंभारवाडा आहे, चोर बाजारचा। मगाशी मला ऍड्रेस प्रॉपर माहिती नव्हता म्हणून मी प्रॉपर सांगितलं नाही, आता प्रॉपर ऍड्रेस आलाय। इथे बघू शकता हे असा करावा लागतो, बघू शकता ते सामान काढून आम्ही निघालो। आता तर भाई तुम्ही मगाशी बघितलं ते दाखवलं ना तुम्हाला मी, पण आतमध्ये पूर्ण लेझर लाईटच आहे सेटअप। आणि आपला भाई काम करतोय वर्क फ्रॉम टेम्पो। आणि आपला मामा बघा इकडे आलोय। आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आतमध्ये का नाही शूट केलं, कारण की तिकडे पूर्ण दोन लेझर आहेत। आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, दोन लेझर डायरेक्ट ते। त्यासाठी मी परत बाहेर आलो, टेम्पोमध्ये शूट करतो। उलट नवीन मोबाईल आहे, उगत वाट नको लागायला मोबाईलची त्याच्यामुळे। तर आतमध्ये सेटअपचं काम चालू आहे आणि मी पळून आलो बाहेर मुद्दामुळे। मला वाटलं की या मामाने टेम्पो नाही लावला, लेट झाला ना, अजून आला नाही तर टेम्पो लावून लगेच आतमध्ये येतो। त्यासाठी बोललो अजून आला नाही, बोललो जरा बाहेर बघू। बाहेर आलं तर हे लोक काम का बा काम करतो म्हणून थांबल्या मामा। मग ते दादा जाऊ आतमध्ये, याचं पण काम संपत आलं आहे। 5-10 मिनिटाचं काम होतं, वर्क फ्रॉम होम आहे, होम आहे। तर त्याला फोन आले, फोन आला होता कामातून, सुट्टी होती, ते बिचाऱ्याला कामाला लावलंय। क्या करना पडतंय, क्या क्या करणं पडतंय, देखो जॉब करत येतो, वर्क फ्रॉम होम रेत आहे। पण जिद्द वाई जिद्द, वाजवणं सोडणार नाही, काम करून वाजवणार। आता गरज लागली तर कॉन्सर्ट वॉक आपला कॉन्सर्ट वाजवतो, कॉन्सर्टच्या बाजूला स्टँड लावून लॅपटॉप लावेल, थांबला पॉज झाला की लगेच काम करायचं, लगेच काम करायचं। एवढा जास्त बोलत ना आता, डायरेक्ट वाजवताना जास्त शूट ना करणार आहे लेझर आहे मग। जर मिळाला तर त्या लेझरवाल्याला, लाईटवाल्याला बोलेल लेझर बंद कर, मग शूट करेल, मग तुम्हाला दाखवेल। डायरेक्ट सेटअप लावून झाल्यावर भेटतो तुम्हाला, चला बघू शकता सेटअप लागलेलं आहे पूर्ण। पाठी नाही फिरू शकत कारण की पाठी लेझर लाईट आहे डायरेक्ट। एवढंच बघा आता दोन कॉन्सर्ट, हा या, अरे हो एक एक बाकी आहे ना, इथले आईचा कडा आहे, पाठी फिरत नाही जगत। पूर्ण लेझर आहे बघा, इकडे राईटला लेझर दिसतंय, पूर्ण लेझर आहे। डायरेक्ट सेटअप पूर्ण करतो आणि भेटतो तुम्हाला, चला। आजची शूटिंग लोकेशन बघू शकता आमची तुम्ही, आजची शूटिंग लोकेशन तुम्ही बघू शकता डायरेक्ट पहिल्या माळ्यावरून खाली। त्याचा कारण असं आहे की खाली लेझर आहेत, दोन लेझर आहेत, तवा चालू होतो।
इकडून आम्ही पळून आलो आणि त्या मसाला पापड खायला आलोय. बघा लय दिवस झाले खाल्ला नव्हता. आणि हा बघा लेट लेट आलेत, लेट आत्ता आलेत आणि भाजी पाव खातात, भाजी खातात. तिकडे आम्ही भाजी पण खाल्ली, वडापाव पण खाल्ला, तिकडे पोट खाली ठेवलं. मला काय बोललो माहितीये मी, मामा आपण मसाला पापड खाऊया आज, खूप दिवसांनी दिसल्या म्हणून. माहिती आहे केसांची अवस्था बरोबर नाही. हे वाई घेऊया पटापट, मसाला पापड खाऊया तुफान वाला आणि परत आतमध्ये जाऊया. मामा तुमचा आमच्यामध्ये आलंय, तुमचा पेमेंट कट होणार बघा. आता आई खाऊन भेटतो तुम्हाला त्या नावाने. आज पार्टी आहे, पार्टी. पॅकअप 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 रे, लवकर काढ लवकर काढ. सगळा शोधून काढा, ते खाली कचरा बघा एवढं झालंय. भाई पॅकअप करतो आणि तुम्हाला भेटतो. चला जय भवानी. भाई रोकडी रोकडी तुफान रोकडी झाली आज. आम्ही इथं स्टँड भरतो आणि तुम्हाला नंतर भेटतो. चला काय आलं तुझं काय चला स्टँड भरू द्या, बाकी सगळं सामान गेलं बाहेर. चला करतो काम करतो. चला फुल पॅकअप आणि आता आमचा निघायचा मूड आहे. तर अशा प्रकारे आमचा कॉल संपला आहे आणि आज अजिंक्य म्युझिकल ग्रुप माझ्याकडे आलेला आहे. आय नो उलटा आहे पण ते मी मांडीवर घेतलेला मोबाईल काढायला म्हणून मी जरसा खाली ठेवला आहे. आता भाई आपल्या छातीवर असतो मी. तर आजचा कॉल संपला, इकडेच झालं. आता आम्ही चाललो आहे घरी. आधी जाणार बाबा भाईच्या बिल्डिंग खाली, जे त्याचं सामान घेतलं होतं दुपारी जसं तुम्हाला दाखवलं ते सामान पोचवणार. आणि आम्हाला पण सुरत जाणार, तर त्याच्यात पण जे रोटो वगैरे आहे तो तिकडे काढून ठेवणार सेट एवढंच. आणि मग नंतर घरी, नंतर मग ब्लॉग जॉईन करताना तुम्हाला भेटतो. भाई आजची टीप पण इकडेच आहे बघा, सगळी खिशात ठेवली आहे. आणि आम्ही चाललो आता घरी. कसा गेला बघा तोंड. जाऊ द्या चला दादा, घरी जातो भेटतो तुम्हाला नंतर. चला परत घ्या. आम का नको घेऊ, तू बोल फक्त नको घेऊ बोल. काली अरे काली हम्म.